ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. आजच्या पाचव्या दिवशी राज्य सरकारचं एक शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांची उपोषण स्थळी जाऊन भेट घेणार आहे. या शिष्टमंडळामध्ये संदीपान भुमरे, अतुल सावे आणि भागवत कराड असतील अशी माहिती मिळते. हे तीनही नेते हाकेंच्या उपोषण स्थळी जाणार आहेत. वडीगोद्री इथं लक्ष्मण हाके यांचं सध्या उपोषण सुरू आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये याचं लेखी आश्वासन द्या ही लक्ष्मण हाकेंची मागणी अजूनही कायम आहे. आणि याच संदर्भातली अपडेट आपण जाणून घेणार आहोत. रवी मुंडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. रवी, लक्ष्मण हाकेंना आज राज्य सरकारचं शिष्टमंडळ भेटणार आहे, काय नेमकी माहिती? ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1,00,000 अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा. अजिंक्य, खरं तर आजचा पाचवा दिवस आहे. कालपासून या दोन्ही आंदोलकांनी पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी सरकारकडून हालचाल होताना दिसत आहे. संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे असतील किंवा जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे आहेत, याशिवाय माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड आहेत. या तिघांचं शिष्टमंडळ साधारण 9:30 वडीगोद्रीमध्ये येणार आहे. खरं तर त्यांना आग्रह होऊ शकतो की कुठेही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही या संदर्भात. पण लक्ष्मण हाके यांचं म्हणणं हेच आहे की सरकार किंवा सत्ताधारी विरोधक हे जरी म्हणत असले तरी त्याचं कुठलंही ठाम असं लेखी आश्वासन आतापर्यंत दिलेलं नाहीये. हे सगळं तोंडीच चालू आहे, त्यामुळे कुठेतरी सरकारनं हे लेखी आश्वासन द्यावं की आम्हाला ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. या मागणीवरती जे ठाम आहेत, 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांचा देखील त्यांना फोन आलेला होता, त्यांनी देखील फोनवर तेच सांगितलेलं आहे. आज शिष्टमंडळ काय शिष्टाई करतं हे पाहणं महत्वाचं आहे. अजिंक्य, ठीक आहे, ठीक आहे. रवी, धन्यवाद, सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.